नमस्कार। पुण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रणरागिणी अशी ओळख असलेल्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र करत मोठा धक्का दिला आहे। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना पत्र लिहून त्यांनी आपला राजीनामा दिला आहे। पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे 3 दिवस पुणे दौऱ्यावर येणार आहेत। बुधवारपासून त्यांचा पुणे दौरा सुरू होणार आहे। असं असतानाच राज ठाकरे यांची भेट न घेताच रुपाली पाटील यांनी आपला राजीनामा दिला आहे। पुण्यातील मनसेच्या अत्यंत आक्रमक नेत्या अशी रुपाली पाटील ठोंबरे यांची ओळख होती। मनसेचं पुण्यातील सर्वात चर्चेत असणारं नाव रुपाली पाटील ठोंबरे यांचं होतं। महाराष्ट्रभर सोशल मीडियावर त्यांचं फॅन फॉलोइंग देखील प्रचंड आहे। त्यामुळेच त्यांनी राजीनामा दिल्यामुळे पुण्यात मनसेला मोठं खिंडार पडलं आहे। पुण्यात आता लवकरच महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे। त्यामुळेच मनसेने पुण्यात पुन्हा एकदा आपला दबदबा निर्माण करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत। असं असताना आता रुपाली पाटील ठोंबरे यांच्यासारख्या कडवट मनसे सैनिकांनी आपला राजीनामा दिल्यामुळे पक्षाची चिंता वाढली आहे। दरम्यान मनसेच्या सर्व पदांचा आणि पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर रुपाली पाटील ठोंबरे या आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे। राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे। जगताप यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या शुक्रवारी रुपाली पाटील या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे। मात्र याबाबत अद्याप खात्रीलायक माहिती समोर आलेली नाही।